नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 8वी सामान्य विज्ञान प्रकरण 15 ध्वनी मधील ध्वनी तरंग कसे निर्माण होतात हे आपण मागच्या तासिकेला अभ्यासले आहे. आज आपण ध्वनी तरंगाची वारंवारता अभ्यासणार आहोत. तर नादकाठ्याच्या कंपनामुळे हवेत काय निर्माण होतात रे, तर संपीडन व विरलन निर्माण होतात. आता हवेची घनता आणि दाबातील बदल आपण आकृतीच्या सहाय्याने समजून घेऊया. ज्या ठिकाणी काय झालेले पहा, हवेचा दाब जास्त आहे त्या ठिकाणी काय आहे, संपीडन निर्माण झालेले आहे, म्हणजे तिथे उंच भाग दाखवलेला आहे. आणि ज्या ठिकाणी हवेचा दाब कमी झालेला आहे तो भाग खाली गेलेला दाखवला आहे आणि त्या ठिकाणी विरलन निर्माण झालेले आहे. आता एक संपीडन आणि एक विरलन मिळून एक आवर्तन तयार होते. आता जर एका सेकंदामध्ये नादकाठ्याच्या भुजा जितक्या वेळा कंप पावत असतील तितकी त्याची आवर्तनांची संख्या असते. मग ध्वनीची वारंवारता म्हणजे काय रे, जर एका सेकंदामध्ये नादकाठ्यांच्या भुजांची जितकी आवर्तने होतील तितकी त्याची काय असते पहा, वारंवारता असते. तर एक लक्षामध्ये घ्या. मग मला सांगा बरं, जर एका सेकंदामध्ये एक नादकाठा एक वेळा कंप पावत असेल तर त्याची वारंवारता किती असेल, एक हर्ट्झ. जर एका सेकंदामध्ये एक नादकाठा 512 वेळा कंप पावत असेल तर त्याची वारंवारता आणि त्याची आवर्तने किती असतील, 512च असतील. आता एक नादकाठ्याची वारंवारता कशावर अवलंबून असते रे, तर नादकाठ्याची वारंवारता तो नादकाठा कोणत्या पदार्थापासून बनला आहे आणि तो त्या नादकाठ्याच्या भुजा, त्या नादकाठ्याची लांबी, त्या नादकाठ्याची जाडी यावर अवलंबून असते. आता पुढील भाग आपण काय करणार आहोत पहा, ऑडिओ क्लिप मध्ये पाहणार आहोत.